हा केक बनवायला ओव्हनची गरज नाही. बिना अंड्याचा हा केक आहे. मोल्ड किंवा साचाही लागत नाही, कारण आप्पे पात्रामध्ये तो बनवलाय. मैदा नाही तर रव्यापासून हा असा मऊ आणि लुसलुशीत कपकेक बनवला आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. काल मुलांना केक खायची खूप इच्छा झाली म्हणून सहज आप्पे पात्रामध्ये रवा केक करून पाहिला. केक बनवल्याची छोटीशी क्लिप मराठी किचनच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम स्टोरीजमध्ये मी टाकली होती. आणि मग रेसिपीसाठीच्या इतक्या साऱ्या रिक्वेस्ट आल्या की आज पुन्हा हा केक बनवून व्हिडिओ पोस्ट करत आहे. या केकचं वैशिष्ट्य म्हणजे घरात नेहमी उपलब्ध असणाऱ्या मोजक्या साहित्यामध्ये हा केक बनवता येतो, त्यामुळे तुम्ही तो कधीही करू शकता. 1 वाटी रवा मी घेतला आहे. बारीक रवा वापरायचा आहे. बारीक रवा जर का नसेल तर जाड रवा मिक्सरवर फिरवून तो बारीक करून वापरावा. चॉकलेट केक करायचा असेल तर यामध्ये 2 चमचे कोको पावडर घातली आहे. सगळं एकसारखं मिक्स करून घ्यावं. अगदी चिमूटभर मीठ घातलं आहे. रव्याचे अर्ध म्हणजे अर्धी वाटी किंवा 4 ते 5 चमचे साजूक तूप यामध्ये घालत आहे. मी जिथं नेहमी रेसिपी शूट करते तिथं नाहीये, दुसरीकडे आली आहे. त्यामुळं आत्ता माझ्याकडे मेजरिंगचे कप आणि स्पून नाही आहेत. वाटी आणि चमच्यानी मी हे प्रमाण दाखवतेय. अर्धी वाटी साखर यामध्ये घातली आहे. आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता. या केकला पिठी साखरेची गरज नाही. यामध्ये जेवढा रवा घेतला होता त्याच्या अर्ध म्हणजे अर्धी वाटी दही घालणार आहे. हे दही बिलकुल आंबट नाहीये. आंबट दही केकसाठी वापरायचं नाहीये, त्यानं केकची चव बिघडते. घरी लावलेलं ताजं दही वापरलं आहे. दह्यामुळं एकतर केक मऊ राहतो आणि त्याला फुगायलाही मदत होते. आत्ता जरी हे मिश्रण घट्ट वाटत असलं तरी साखर विरघळेपर्यंत आपण थांबणार आहोत. साखर विरघळल्यावर पातळही होऊ शकतं. हे मिश्रण झाकून अर्धा तास ठेवून द्यावं. साधारण 15 मिनिटांनंतर मी एकदा चेक करतेय. साखर बऱ्यापैकी विरघळली आहे, पण मिश्रण अजून घट्टच आहे. यामध्ये थोडंसं दूध घालणार आहे. गरजेनुसार 4 ते 5 चमचे दूध घातलं आहे. तुम्हाला जर का गरज वाटली, मिश्रण खूप घट्ट असलं तरच दूध घाला, नाहीतर कधीकधी दही पातळ असतं, अशा वेळी दूध घालायची गरज नाही. 4 ते 5 चमचे दूध मी घातलं आहे. अजून अर्धा तास झाला नाहीये, त्यामुळं झाकून पुन्हा ठेवून दिलंय. आत्ता मी जे हे प्रमाण दाखवलं त्यापैकी जर का कुठलंही साहित्य तुमच्याकडे नसेल तर अजून एक सोपं प्रमाण सांगते. मगाशीप्रमाणेच 1 वाटी बारीक रवा घेतला आहे. त्यामध्ये कोको पावडर घरात असेल तर घाला, माझ्याकडची देखील संपली आहे. तुमच्याकडे टूटी फ्रुटी, चॉको चिप्स किंवा सुकामेवा यापैकी जे उपलब्ध असेल ते घालू शकता. मी काळ्या बेदाण्यांचे काप करून यामध्ये घातली आहेत. तुमच्याकडे साजूक तूप किंवा लोणी जर का नसेल तर अर्धी वाटी किंवा 4 ते 5 चमचे तेल यामध्ये घालू शकता. या ठिकाणी हे तेल मी घातलं. आता जर का दही नसेल तर सरळ दुधामध्ये हा रवा भिजवू शकता. पाऊण ते 1 वाटी दूध रवा भिजवण्यासाठी लागतं. सुरुवातीला पाऊण वाटी घाला, लागलं तर वाढवू शकता. आणि अर्थातच आता साखर घालायची आहे. अर्धी वाटी साखर मी घातली आहे. हे मिश्रण देखील मगाशीप्रमाणेच अर्धा तास भिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता चॉकलेटवाला जे बॅटर आहे ते भिजून तयार आहे. केक करण्यापूर्वी एका गॅसवर लोखंडी किंवा ॲल्युमिनियमचा तवा गरम करायला ठेवलाय. मीडियम गॅसवर ठेवला आहे म्हणजे तवा लवकर तापेल. दुसरीकडे आप्पेपात्र गरम करायला ठेवलंय. आप्पेपात्र खूप गरम करायचं नाहीये, कोमट किंवा हलकं गरम असावं, त्यामुळं ते मंद आचेवर ठेवलंय. शेवटी या मिश्रणात पाव चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा खाण्याचा सोडा म्हणजे बेकिंग सोडा घातला आहे. मिश्रण एकसारखं फेटून घ्यावं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आवडीचा इसेन्स यामध्ये घालायचा आहे, त्याच्याशिवाय केक अपूर्ण आहे. कोमट झालेलं आप्पेपात्र तव्यावर ठेवलं आहे. लक्षात ठेवा, आप्पेपात्र खूप गरम नको, नाहीतर केक करपायची शक्यता असते.
तवा मात्र व्यवस्थित तापला आहे. केकसाठी मी हे नॉनस्टिकचं आप्पेपात्र वापरले. साच्यामध्ये थोडंसं तूप सोडायचं आहे. मिश्रण एकदा चांगलं फेटून ते आप्पेपात्रात सोडायचं आहे. पूर्ण भरायचं नाहीये, अगदी कमीही नाही. साधारण पाऊण भरेल इतपत बॅटर सोडले. मिश्रण आप्पेपात्रात सोडताना आधी जे कडेचे साचे आहेत ते भरायचे आहेत, कारण ते कमी तापलेले असतात. आणि मग शेवटी मधले साचे भरावेत. तुम्ही पाहू शकता हे मिश्रण फुलायला सुरुवात झाली आहे. आता आप्पेपात्रावर झाकण ठेवायचं आहे. 2 ते 3 मिनिटच झाकण ठेवायचे. 2-3 मिनिटं झाली. मी झाकण काढलंय. तव्याचा गॅस मध्यम आचेवरच आहे. तुमच्या अंदाजानं केक करपणार नाही अशा प्रकारे कमी जास्त करायचा आहे. साधारण 10 मिनिटांनंतर वरचा भाग जो आहे तो असा सेट होतो. मग तुम्ही चाकूनी थोड्याशा कडा मोकळ्या करून घेऊ शकता. चमच्यानं एखादा केक चेक करू शकता. हा असा मी आता दुसऱ्या बाजूनी पलटतीये. केक पलटताना आणि काढताना मात्र आधी मधले केक पलटायचे आहेत, कारण तो भाग जास्त तापलेला असतो. केकचा जो वरचा भाग आहे तोही बऱ्यापैकी तयार हवा, म्हणजे कच्चा नसावा, तो मऊ नसावा. तो जर का कच्चाच पलटला तर केकचा आकार बिघडू शकतो. आता तव्याचा गॅस अगदी मंद करून दुसरी बाजू देखील 5 मिनिटं होऊ द्यावी, किंवा तुमच्या अंदाजानं गॅस बंदही करू शकता. 5 मिनिटांनंतर केक आप्पेपात्रातून काढला आहे. चॉकलेट रवा केक तयार आहे. लहान मुलांना तर हे छोटे आप्पे केक विशेष आवडतात. आता जे दूध घालून दुसरं बॅटर भिजवलं होतं ते दाखवते. या ठिकाणी मी हे व्हॅनिला एसेन्स घातलंय. या केकची आणखी एक गंमत म्हणजे तुमच्याकडे जर का बेकिंग पावडर नसेल तरीही चालतं. फक्त खाण्याचा सोडा म्हणजे बेकिंग सोडा घालूनही हा केक करू शकता. चांगला पाव चमचा खाण्याचा सोडा घातला आहे. पहिल्या बॅटरमध्ये सुद्धा नुसतं बेकिंग सोडा घातला तरी चालतो, फक्त तो थोडासा जास्त घालावा. हे असं चांगलं फेटून घेतलंय. आधीप्रमाणेच आप्पेपात्र आणि तवा प्रीहीट करून त्यामध्ये बॅटर सोडत आहे. सगळी पद्धत तीच आहे. पहिले 2 ते 3 मिनिटं झाकण ठेवलंय. नंतर झाकण काढून 8 ते 10 मिनिटं खालची बाजू होऊ दिली आहे. चमचा असा पातळ हवा, खूप जाड नको, म्हणजे केक व्यवस्थित पलटता येतो. केक व्यवस्थित होण्यासाठी खाण्याच्या सोड्याचं प्रमाण आणि गॅसची फ्लेम तुम्हाला व्यवस्थित सांभाळता आली पाहिजे. अगदी प्रयोग म्हणून मी हा केक केला होता. छान झाला म्हणून तुमच्याबरोबर शेअर केला आहे. यामध्ये पुढे जाऊन काही बदल करावेसे वाटले तर तेही तुमच्याबरोबर शेअर करेन. केक असा छान सोनेरी भाजला गेलाय. दोन्ही केक तयार झाले आहेत. हे असे अगदी मऊ आणि लुसलुशीत झाले आहेत. दुसरा केकही अगदी छान फुगला आहे. असा अगदी मऊ आणि लुसलुशीत झाला आहे. महत्त्वाचं म्हणजे दोन्ही केक खूप कोरडे लागत नाही, त्यामध्ये काहीसा ओलसरपणा आहे. तुम्ही देखील अशा प्रकारे आप्पेपात्रामध्ये नक्की केक करून बघा, अगदी 1 वाटीचा का होईना. आणि तुमचा केक कसा झाला ते मला खाली कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. त्याचप्रमाणे हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.